Hello students, welcome to second lecture of our HSC Computer Science Operating System series. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत ऑपरेटिंग सिस्टीम ओव्हरव्ह्यू. याच्यामध्ये आपण 3 ऑपरेटिंग सिस्टीम बद्दल डिस्कस करणार आहोत. विंडोज 98, विंडोज NT and लास्ट लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम. या 3 ऑपरेटिंग सिस्टीम बद्दल आपण कंप्लीट डिस्कशन या व्हिडिओमध्ये करणार आहोत. हॅलो, दिस इज रियाज पठाण फ्रॉम WIT विथ सर्च ट्युटोरियल्स, योर वन स्टॉप सोल्युशन फॉर कम्प्युटर सायन्स लर्निंग. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राइब करा आणि येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. So without wasting time, let's get started. So start with the Windows operating system. विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम मधील फर्स्ट ऑपरेटिंग सिस्टीम होती डॉस. जेव्हा IBM यानी इंटरनॅशनल बिझनेस मशीन यांनी बिल गेट्स यांना अप्रोच केलं त्यावेळेला 1981 मध्ये बिल गेट्स यांनी फर्स्ट ऑपरेटिंग सिस्टीम तयार केली. त्याला म्हटलं जातं MS-DOS. ही ऑपरेटिंग सिस्टीम कम्प्लिटली कमांड ओरिएंटेड होती. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे GUI म्हणजेच ग्राफिकल युजर इंटरफेस प्रोव्हाइड केलेला नव्हता. म्हणजेच कोणत्याही प्रकारचे आयकॉन्स, कोणत्याही प्रकारचे इमेजेस, मल्टीमीडिया आपल्याला यूज करता येत नाही. आणि प्रॉब्लेम असा होता की हे यूज करणे खूप डिफिकल्ट होतं. त्यामुळेच या प्रॉब्लेमला ओव्हरकम करण्यासाठी बिल गेट्स यांनी मायक्रोसॉफ्ट या कंपनीमध्ये 1985 मध्ये एक ऑपरेटिंग सिस्टीम तयार केली जी कम्प्लिटली ग्राफिकल युजर इंटरफेसला सपोर्ट करत होती. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही आयकॉन्स, इमेजेस, मल्टीमीडिया यूज करू शकत होता आणि त्याच ऑपरेटिंग सिस्टम म्हटलं जातं विंडोज. 1985 चा विंडोज हा व्हर्जन होता विंडोज 3.1. पुढे विंडोजचं नेक्स्ट व्हर्जन आलं विंडोज 95. याच्यामध्ये ग्राफिकल युजर इंटरफेसला थोडं एक्सटेंड करून आणखी फॅसिलिटीज ऍड केल्या होत्या आणि नंतर मायक्रोसॉफ्टने विंडोज 98 हा नवीन व्हर्जन लॉन्च केला. याच्यामध्ये फुल ग्राफिकल युजर इंटरफेस प्रोव्हाइड केलं होतं आणि याच्यामध्ये विंडोज 95 पैकी एक एक्स्ट्रा फॅसिलिटी ऍड केली होती, ती होती मल्टीटास्किंगची. म्हणजेच विंडोज 98 ही मल्टीटास्किंग आणि फुल्ली GUI सपोर्ट ऑपरेटिंग सिस्टीम होती. सो आता विंडोज 98चे कोणकोणते फीचर्स होते, कोणकोणते फॅसिलिटी होत्या ते आपण पाहू. फर्स्ट फीचर ऑफ विंडोज 98 इज फास्टर ऑपरेटिंग सिस्टीम. याच्यामध्ये एक्स्ट्रा टूल्स प्रोव्हाइड केलेले होते जे विंडोज 95 पेक्षा जास्त फास्ट वर्क करत होतं. यात मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट असा होता की यात तुम्हाला कोणत्याही प्रकारचे एक्स्ट्रा हार्डवेअर, एक्स्ट्रा इलेक्ट्रॉनिक्स डिव्हाइसेस ॲड करायची गरज नव्हती. यामध्ये आपल्या प्रोसेसिंगची एफिशियन्सी वाढवण्यासाठी इनबिल्ड काही सॉफ्टवेअर्स, इनबिल्ड काही ॲप्लिकेशन्स ॲड केलेले होते, जसे मेंटेनन्स विझार्ड, ड्रायव्हर कन्व्हर्टर आणि डिस्क डिफ्रॅगमेंटर यांसारखे ॲप्लिकेशन्स, यांसारखे फीचर याच्यामध्ये ॲड केले होते जे ऑपरेटिंग सिस्टीमला आणखी फास्टर करत होते. नेक्स्ट फीचर इज इझी टू यूज. याच्या अंडर मेन 4 पार्ट्स येतात. याचा यूज करून ही ऑपरेटिंग सिस्टीम युजरला आणखी कन्व्हिनियंट, आणखी इझी टू यूज केली गेली होती. त्यामध्ये फर्स्ट पॉईंट होता वेब इंटिग्रेशन. आता यामध्ये कोणत्या पॉईंटचे इंटिग्रेशन केले होते तर फर्स्ट होतं विंडोज 98 एक्सप्लोरर अँड सेकंड इंटरनेट एक्सप्लोरर. या दोघांना कंबाईन करून एकाच सिंगल व्ह्यूमध्ये त्याचा यूज केला होता, जेणेकरून लोकल आणि वेब बेस्ड सर्चेससाठी हे हेल्पफुल होतं. म्हणजे याच्यात मेन फॅसिलिटी अशी होती की ऑटो कम्प्लीट ॲड्रेस. म्हणजे जेव्हा तुम्ही एखादा ॲड्रेस आधीच यूज केलेला असेल, आधी कोणताही रिसोर्सेस यूज केलेला असेल आणि पुन्हा एकदा तुम्हाला तो बघायचा असेल तर जेव्हा तुम्ही जस्ट त्याचा थोडे लेटर्स टाईप करता तेव्हा ते ॲटोमॅटिकली कंप्लीट करून तुम्हाला ते रिसोर्सेस दाखवतं. म्हणजे त्याला आपण प्रिव्हियस सर्चेसचं ॲटो सजेशन असंही म्हणता येईल. म्हणजे तुम्ही जे प्रिव्हियसली यूज केलेला आहे तोच डेटा तुम्हाला पुन्हा इझिली दाखवता जाईल. नेक्स्ट फीचर असेल मल्टिपल डिस्प्ले सपोर्ट. याचा अर्थ असा होता की ही ऑपरेटिंग सिस्टीम ही एकापेक्षा जास्त मॉनिटर्स सपोर्ट करू शकते. जसं तुम्ही गेमिंगमध्ये बघितलं असाल की गेमर्स हे एकापेक्षा जास्त मॉनिटर्स यूज करत असतात गेम खेळत असताना. म्हणजेच या वेळेला एकच स्क्रीन मल्टिपल मॉनिटरमध्ये स्प्लिट होते. म्हणजेच तुमचा स्क्रीनचा एरिया जो असतो तुम्ही काय करू शकता, एक्सटेंड करू शकता विथ द हेल्प ऑफ दिस ऑपरेटिंग सिस्टीम. मोस्ट ऑफ द टाइम तुम्ही क्रिकेटमध्ये बघू शकता तिथे एक स्कोर बोर्ड लावलेला असतो किंवा त्याचबरोबर काही व्हिडिओ पॅनल्स असतात ज्याच्यावरती तुमचे व्हिडिओ दिसत असतात. ही एक स्क्रीन मल्टिपल मॉनिटर्समध्ये स्प्लिट असते. इझी टू यूज मधील थर्ड फीचर असेल पॉवर मॅनेजमेंट. याच्यामध्ये जेव्हा तुम्ही कम्प्युटर स्टार्ट करता किंवा तुमचा मॉनिटर स्टार्ट करता या वेळेला स्टार्टिंगचा जो टाइम असतो हा टाइम जर तुम्ही रिड्यूस केला तर तुमचा परफॉर्मन्स आणखी वाढू शकतो. आणि हेच या ऑपरेटिंग सिस्टीममध्ये प्रोव्हाइड केलं होतं. ऑन नाव हा जो टाइम असतो हा त्यांनी रिड्यूस केला होता आणि त्याच्यामुळे तुमचं परफॉर्मन्स आणखी वाढलं होतं. आणखी ह्याच्यामध्ये युजर्सनाही ऑपरेटिंग सिस्टीम यूज करणं आणखी सोपं झालं होतं. नेक्स्ट फीचर आहे युनिव्हर्सल सिरियल बस. आता हा फोर्थ फीचर असेल इझी टू यूज मधील. या आधीच्या ऑपरेटिंग सिस्टीममध्ये असा प्रॉब्लेम होता की जे डिव्हायसेस, मल्टिपल डिव्हायसेस तुम्हाला तुमच्या कम्प्युटरना कनेक्ट करायचे असतात त्यांचा सिरियल बस पोर्ट म्हणजे कनेक्शन करण्याचा जो पोर्ट होता त्यांचे डिफरंट सायझेसमध्ये ते अवेलेबल होते. त्यामुळे जेव्हा तुम्हाला नवीन डिव्हाइस अटॅच करायचा होता तेव्हा तुम्हाला कम्प्युटर ऑफ करून पुन्हा चालू करणे हे गरजेचं होतं. तर हा प्रॉब्लेम रिझॉल्व्ह करण्यासाठी जर तुमचा कम्प्युटर ऑन आहे आणि तुम्हाला त्याच वेळेला तुमचे डिव्हाइस अटॅच करायचे असतील तर त्यासाठी एक फॅसिलिटी प्रोव्हाइड केली आहे, त्यालाच म्हटलं जातं युनिव्हर्सल सिरियल पोर्ट. म्हणजे कोणत्याही प्रकारचे डिव्हाइसेस तुम्ही इझिली तुमच्या कम्प्युटरला अटॅच करू शकता. त्यासाठी तुम्हाला तुमचे कम्प्युटर ऑफ करायची गरज नाही आहे किंवा रिस्टार्ट करायचीही गरज नाही आहे. आणि थर्ड फीचर आहे मोर एंटरटेनिंग अँड फन. ह्याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा एंटरटेनमेंट, एक्स्ट्रा फन ॲड केलेलं होतं. कारण या ऑपरेटिंग सिस्टीममध्ये तुम्हाला
डिफरंट व्हिडिओ प्लेबॅक्स, डिफरंट टेलिव्हिजन इन्हान्समेंट्स आणि आणखी असे बरेचसे एंटरटेनमेंटचे ॲप्लिकेशन्स प्रोव्हाइड केलेले होते, ज्याचा यूज करून तुम्ही इझिली तुमचं एंटरटेनमेंट करू शकत होता. आणि कलर सिस्टीम ही बऱ्यापैकी त्यांनी इन्हान्स केलेली होती, ज्याचा यूज करून तुम्हाला इझिली तुम्ही टेलिव्हिजन्स आणि त्याच्यामधले व्हिडिओज पाहू शकता. आणि फोर्थ फीचर विंडोज 98मध्ये ॲड केला होता, त्याचं नाव होतं हेल्प. म्हणजेच तुम्हाला जर कोणत्याही प्रकारे अडचण असेल, कोणत्याही प्रकारचा क्वेश्चन तुम्हाला असेल, तर तुम्ही इझिली त्या क्वेश्चन त्याच्यामध्ये टाईप करून त्याबद्दल हेल्प घेऊ शकता. म्हणजे त्यासाठी तुम्हाला कोणत्याही टेक्निशियनकडे, कोणत्याही हार्डवेअर एक्सपर्टकडे जाऊन ते चेक करणे याची गरज नाही आहे. तुम्ही इझिली तुमच्याच कम्प्युटर, तुमच्याच ऑपरेटिंग सिस्टीममध्ये ते चेक करू शकता आणि ॲज पर युअर प्रॉब्लेम तुम्हाला ते सोल्युशनही प्रोव्हाइड करतील. तर असं काहीसं विंडोज 98मध्ये सर्व फीचर्स ॲड केलेले होते, ज्याचा यूज करून विंडोज 98 हायली युजर फ्रेंडली ऑपरेटिंग सिस्टीम बनली होती. आणि यामध्ये थोडं इन्हान्समेंट करण्यासाठी विंडोजने एक नेक्स्ट ऑपरेटिंग सिस्टीम इंट्रोड्यूस केली, त्यालाच म्हटलं जातं विंडोज NT. मायक्रोसॉफ्टने विंडोज NTचं फर्स्ट व्हर्जन लॉन्च केलं 1993मध्ये. त्याला म्हटलं जातं व्हर्जन 3.1. विंडोज NTमध्ये NTचं मिनिंग होतं न्यू टेक्नॉलॉजी. ही न्यू टेक्नॉलॉजी होती मल्टी युजर, मल्टीटास्किंग अँड मल्टी थ्रेडिंग ऑपरेटिंग सिस्टीम. मल्टी युजर म्हणजेच एकापेक्षा जास्त युजर्स या ऑपरेटिंग सिस्टीमला अटॅच होऊन आपले काम इझिली करू शकतात. त्याचबरोबर मल्टी टास्किंग म्हणजेच एकापेक्षा मल्टिपल टास्क तुम्ही या ऑपरेटिंग सिस्टीम थ्रू करू शकता. त्यामध्ये सॉंग्स ऐकणे, व्हिडिओज पाहणे, त्याच्यानंतर इंटरनेटवरती सर्फिंग करणे आणि तुमच्या ऑफिसचं काही काम असेल तर तेही तुम्ही इझिली याच्यावरती एकाच वेळेला करू शकता ॲट अ टाइम. आणि ही मल्टीटास्किंग सिस्टीम सपोर्ट करण्यासाठी विंडोजमध्ये एक फॅसिलिटी यूज केली गेली होती, यालाच म्हटलं जातं टाइम स्लाइस. म्हणजेच CPUचा जो टाइम होता तो मल्टिपल प्रोसेसमध्ये कट केलेला होता, डिवाइड केलेला होता. म्हणजे प्रत्येक प्रोसेसला एक पर्टिक्युलर टाइम पिरियड दिलेला होता आणि तो टाइम पिरियड कंप्लीट झाला तर CPUचा जो वर्किंग आहे तो दुसऱ्या प्रोसेसला शिफ्ट होतो. लेट्स टेक एन एक्झाम्पल. आपल्याकडे आता 5 टास्क असतील तर फर्स्ट टास्कला एक 2 सेकंडचा टाइम दिलेला असेल, सेकंड टास्कला एक 2 सेकंडचा टाइम आहे. म्हणजे प्रत्येक टास्कला एक 2 सेकंडचा टाइम पिरियड फिक्स केलेला आहे. या टाइम पिरियडलाच म्हटलं जातं टाइम स्लाइस. मग फर्स्ट ऑपरेशन जेव्हा कंप्लीट होईल तेव्हा CPU आपल्याला स्वतःहून दुसऱ्या ऑपरेशनला शिफ्ट करेल आणि नंतर 2 सेकंडचं काम दुसऱ्या ऑपरेशनमध्ये कंप्लीट झालं तर तो अगेन थर्ड ऑपरेशनला काय होईल, तिसऱ्या टास्कला तो शिफ्ट होईल. असंच करत तो काय करतो, प्रत्येक टास्कला पर्टिक्युलर टाइम पिरियड प्रोव्हाइड करून तो पुढे शिफ्ट होत जातो आणि यामुळेच मल्टीटास्किंग ही फॅसिलिटी इझिली प्रोव्हाइड केली जाते. तो एकाच ऑपरेशन, एकाच टास्कमध्ये स्टक होऊन राहत नाही, म्हणजेच तिथेच अडकून राहत नाही. तो कॉन्स्टंटली पुढे सरकत राहतो, कॉन्स्टंटली पुढे चेंज होत राहतो नवीन टास्क, नवीन ऑपरेशन्समध्ये. आणि हीच फॅसिलिटी तुम्ही डाउनलोडच्या वेळेला चेक करू शकता. समजा तुम्ही एकाच वेळेला मल्टिपल फाईल्स डाउनलोडला लावले असतील तर तुम्हाला ॲक्च्युली वाटतं की एकाच वेळेला सगळ्या फाईल्स रन होत आहेत, एकाच वेळेला सगळ्या फाईल्स डाउनलोड होत आहेत. पण पॉईंट असा असतो याच्यामध्ये की प्रत्येक फाईलला एक टाइम स्लाइस दिलेला असतो. म्हणजे CPU प्रत्येक वेळेला प्रत्येक फाईलमध्ये पर्टिक्युलर टाइम पिरियड कंप्लीट झाला की तो सेकंड फाईलला मूव्ह होत असतो. आणि ही प्रोसेस खूप फास्ट असते, त्यामुळे आपल्याला ॲक्च्युली वाटतं की एकाच वेळेला सगळी प्रोसेस होत आहे. यालाच म्हटलं जातं मल्टीटास्किंग. आणखी एक फीचर विंडोज NTमध्ये ॲड केलं होतं, त्याला म्हटलं जातं व्हर्च्युअल मेमरी मॅनेजमेंट आणि सेकंड आहे सिमेट्रिक मल्टी प्रोसेसिंग. सिमेट्रिक मल्टी प्रोसेसिंगमध्ये एकाच वेळेला मल्टिपल प्रोसेसेस CPUला अटॅच केलेले असणार आहे. CPUचा वर्किंग लोड वाढवून CPUकडून जास्तीत जास्त काम करून घेतलं जाणार आहे. यासाठी एक प्रोसेस मल्टिपल थ्रेड्समध्ये कट होते. म्हणजेच एक मोठी प्रोसेस मल्टिपल पीसेसमध्ये कट केली जाते आणि प्रत्येक पीसला थ्रेड म्हटलं जातं. आणि हे सगळे थ्रेड्स एकाच वेळेला काम करतात म्हणून याला म्हटलं जातं मल्टी थ्रेडिंग. लेट्स टेक एन एक्झाम्पल. माझ्याकडे एक 20 MBची फाईल असेल आणि त्याला मला प्रोसेस करायचं असेल. त्या फाईलला मी एकच फाईल म्हणून प्रोसेस करण्याऐवजी मी काय करेन की त्या फाईलला 10 वेगवेगळ्या पार्टमध्ये कट करेन. म्हणजेच प्रत्येक पार्ट हा 2 MBचा होईल आणि ते 10 ऑपरेशन्स एकाच वेळेला CPUकडे पाठवले जातील. मग CPU पर्टिक्युलर टाइम पिरियडचा यूज करून, पर्टिक्युलर टाइम स्लाइसचा यूज करून या 10 थ्रेड्सवर एकाच वेळेला काम चालू करेल आणि यालाच म्हटलं जातं मल्टिपल पॅरलिझम. आणि हे प्रत्येक थ्रेड इंडिपेंडेंटली CPUकडे जातील आणि इंडिपेंडेंटली ते आपलं काम करून घेतील, जेणेकरून ती कंप्लीट 20 MBची फाईल जी CPUकडे जाऊन प्रोसेस होणार होती त्याच्या 10 टाइम्स कमी टाइम तुम्हाला ही कंप्लीट प्रोसेस होण्यासाठी लागेल जर तुम्ही ती कंप्लीट प्रोसेस 10 मल्टिपल थ्रेड्समध्ये कट करून CPUकडे पाठवली तर. विंडोज NTमध्ये 2 पॉईंट इंट्रोड्यूस केले होते. फर्स्ट होता विंडोज NT वर्क स्टेशन अँड सेकंड आहे विंडोज NT सर्व्हर. विंडोज NT हा 20% फास्टर होता विंडोज 95 पेक्षा, त्याच्या प्रोसेसिंगसाठी आणि त्याच्या मल्टिपल फीचर्ससाठी. म्हणजे न्यूवेल्सची नेटवर्क ऑपरेटिंग सिस्टीमचा जो सर्व्हर आहे हा जगातील फर्स्ट सर्व्हर आहे जो ॲक्च्युअली इन्स्टॉल होऊन ऑपरेशन्स प्रोव्हाइड करत होता. न्यूवेल्सच्या नेटवेअर नंतर जो सेकंड सर्व्हर इन्स्टॉल केला गेला होता तो होता विंडोज NT सर्व्हर. विंडोज NT हा ऑल एक्झिस्टिंग नेटवर्किंग सिस्टीमला सपोर्ट करत होता. म्हणजे सर्व प्रकारे तो नेटवर्किंगला सपोर्ट करत होता. कोणत्याही वेने तुम्ही एक कम्प्युटर दुसऱ्या कम्प्युटरला इझिली कनेक्ट करू शकता विथ द हेल्प ऑफ नेटवर्किंग सिस्टम्स.
विंडोज NT हा एक हाय परफॉर्मन्स फाईल सिस्टीमला सपोर्ट करतो, त्याला म्हटलं जातं न्यू टेक्नॉलॉजी फाईल सिस्टीम NTFS, जी फॉल्ट टॉलरन्स, हाय सिक्युरिटी आणि लार्ज अमाऊंट ऑफ फाईल्सला सपोर्ट करत होती. म्हणजे तुम्ही लार्ज अमाऊंटमध्ये फाईल्स इझिली याच्यामध्ये स्टोअर करू शकता विथ द हेल्प ऑफ NTFS. आता स्क्रीनवर तुम्ही विंडोज NTचं मॉड्युलर आर्किटेक्चर बघू शकता. यामध्ये लेअर वाईज ही सिस्टीम, हे आर्किटेक्चर डिफरन्शिएट केलेलं आहे. यामध्ये सगळ्यात खालचे लेअर असेल हार्डवेअर ॲब्स्ट्रॅक्शन लेअर म्हणजे HAL. यामध्ये सर्व हार्डवेअर्स कनेक्टेड असणार आहे, जे हार्डवेअर तुमच्या ऑपरेटिंग सिस्टीम, तुमच्या कम्प्युटर सिस्टीमला अटॅच आहे. तर तुमचं कीबोर्ड असेल, मॉनिटर असेल, माऊस असेल, यासारखे सर्व हार्डवेअर्स या हार्डवेअर ॲब्स्ट्रॅक्शन लेअरमध्ये येतात. म्हणजेच कोणत्याही प्रकारचं इनपुट घ्यायचं आहे, कोणत्याही प्रकारचं आउटपुट प्रोव्हाइड करायचं आहे, तर हे हार्डवेअर ॲब्स्ट्रॅक्शन लेअरकडून कर्नेल म्हणजेच ऑपरेटिंग सिस्टीमला प्रोव्हाइड केलं जातं. आणि हार्डवेअर ॲब्स्ट्रॅक्शन लेअरच्या वर असेल कर्नेल. कर्नेल म्हणजेच हा एक ऑपरेटिंग सिस्टीमचा मेन पार्ट आहे, एक कोर पार्ट आहे, ज्याच्या थ्रू सर्व ऑपरेशन्स कंप्लीट केले जातात, सर्व प्रोसेस केल्या जातात. मग ही कर्नेल सर्व इन्फॉर्मेशन पास करेल अपर लेअरला, जी एक सिस्टीम सर्व्हिसेसची लेअर आहे, जी 6 पार्ट्समध्ये डिवाइड केलेली आहे. फर्स्ट असेल ऑब्जेक्ट मॅनेजर. हा काय करेल, कोणतीही प्रोसेस तुमच्या कम्प्युटरमध्ये जेव्हा एंटर होते तेव्हा त्या प्रोसेसच्या रिलेटेड एक ऑब्जेक्ट क्रिएट केला जातो, ज्या ऑब्जेक्टने ती पर्टिक्युलर प्रोसेस आयडेंटिफाय केली जाते थ्रू आउट द कम्प्लीट ऑपरेशन इन द ऑपरेटिंग सिस्टीम. देन ऑब्जेक्ट मॅनेजरचं हे काम आहे की पर्टिक्युलर प्रोसेसच्या रिलेटेड असणारा ऑब्जेक्ट क्रिएट करणे, मॅनेज करणे, डिलीट करणे, मॉडिफाय करणे, हे सर्व काम ऑब्जेक्ट मॅनेजर रिलेटेड असते. सेकंड पॉईंट असेल प्रोसेस मॅनेजर. जसं ऑब्जेक्ट मॅनेजरचं सर्व काम ऑब्जेक्टच्या रिलेटेड असतं, तसंच प्रोसेस मॅनेजरचं काम हे कम्प्लिटली प्रोसेस आणि थ्रेड्सच्या रिलेटेड असेल. म्हणजेच कोणत्या प्रोसेस आता इंटर झालेल्या आहेत, कोणत्या प्रोसेस रेडी आहेत, कोणत्या प्रोसेस प्रोसेसिंगमध्ये चालू आहेत म्हणजे रिझ्यूम आहेत, आणि कोणत्या प्रोसेस हॉल्ट म्हणजेच पॉज केलेल्या आहेत, कोणत्या प्रोसेस डिलीट केलेल्या आहेत, या सर्व ऑपरेशन्स, हे सर्व रेकॉर्ड्स प्रोसेस मॅनेजरकडे आहेत. नेक्स्ट असेल व्हर्च्युअल मेमरी मॅनेजर. व्हर्च्युअल मेमरी मॅनेजमेंटची कंप्लीट कन्सेप्ट आपण येणाऱ्या नवीन व्हिडिओजमध्ये पाहणारच आहोत. या व्हिडिओमध्ये जस्ट तुम्हाला मी आयडिया देतो की व्हर्च्युअल मेमरी नेमकी असते काय. व्हर्च्युअल मेमरी कन्सेप्ट ही अशी असते की एखादा ॲप्लिकेशन, एखादा प्रोग्राम जर हाय स्पेस, हाय मेमरीमध्ये रन होत असेल आणि तेवढी मेमरी तुमच्या कम्प्युटरमध्ये, तुमच्या ऑपरेटिंग सिस्टीममध्ये अवेलेबल नसेल, तरी तो डेटा, ती प्रोसेस तुम्ही इझिली तुमच्या कम्प्युटरमध्ये ॲक्सेस करू शकता विथ द हेल्प ऑफ व्हर्च्युअल मेमरी कन्सेप्ट. म्हणजेच व्हर्च्युअल मेमरी एका प्रकारचं इल्युजन, एका प्रकारचा आवाज क्रिएट करते की त्या ऑपरेटिंग सिस्टीम, त्या कम्प्युटर सिस्टीममध्ये तेवढी मेमरी अवेलेबल आहे, पण ॲक्च्युअलीमध्ये ती मेमरी तिथे अवेलेबल नसते. तर त्यासाठी व्हर्च्युअल मेमरी मॅनेजर हा पर्टिक्युलर प्रोसेसेससाठी डिफरंट मेमरीज ॲलोकेट करणे अँड डिफरंट मेमरीज डिॲलोकेट करणे म्हणजेच फ्री करणे हे काम करत असतो. फोर्थ आहे सिक्युरिटी रेफरन्स मॅनेजर. याचं काम असं असतं की कोणकोणते फाईल, कोणकोणते प्रोसेसेस कम्प्युटर सिस्टीममध्ये अवेलेबल आहेत आणि त्याच्या रिलेटेड असणारे ओनर्स कोण आहेत, त्याच्या रिलेटेड असणारे युजर्स कोण आहेत, हे आयडेंटिफाय करणे आणि एका युजरचा डेटा दुसऱ्या युजरला कधीही पास होणार नाही याची काळजी घेणे. म्हणजेच प्रत्येक फाईलला एक पर्टिक्युलर अमाऊंट ऑफ सिक्युरिटी प्रोव्हाइड केली जाते, जेणेकरून कोणताही युजर दुसऱ्या युजर्सचा डेटा ॲक्सेस करू शकणार नाही. नेक्स्ट सर्व्हिस आहे लोकल प्रोसिजर कॉल फॅसिलिटी. याचा यूज करून एक सिस्टीम दुसऱ्या क्लायंट सिस्टीमला कॉल करू शकते, इंटरनल कॉल करू शकते आणि याच प्रकारे एका सिस्टीममध्ये असणारे सब सिस्टीम्स ही एकमेकांना कॉल करू शकतात. कॉल इन द सेन्स त्यांना मेसेजेस पास करणे, त्यांना डेटा पास करणे, हे सर्व ऑपरेशन्स या फॅसिलिटी थ्रू प्रोव्हाइड केले जातात. नेक्स्ट सर्व्हिस आहे इनपुट आउटपुट सब सिस्टीम. ज्याच्यामध्ये मल्टिपल इनपुट डिव्हायसेस ॲक्सेस केले जातात, हँडल केले जातात, ज्याचा यूज करून एक सब सिस्टीम दुसऱ्या सब सिस्टीमला इनपुट पास करू शकते आणि त्याच्याकडून प्रोसेस करून आउटपुटही घेऊ शकते. म्हणजे सर्व प्रकारे इनपुट आउटपुटचं ऑपरेशन्स हे या फॅसिलिटीमध्ये प्रोव्हाइड केले जातात. सो दॅट इज अ कम्प्लीट आर्किटेक्चर ऑफ विंडोज NT, दॅट इज अ विंडोज न्यू टेक्नॉलॉजी. डिफरन्स बिटवीन डॉस अँड विंडोजमधील एक कंप्लीट होल व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे या चॅनलवर. मी इन्सिस्ट करेन आपल्याला की तो व्हिडिओ जाऊन पहा, म्हणजे तुमचे बेसिक आयडियाज बिटवीन द डॉस अँड विंडोज तुमचे इझिली कव्हर होऊन जातील याच्यामध्ये. लेट्स मूव ऑन टू द नेक्स्ट ऑपरेटिंग सिस्टीम, दॅट इज अ लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम. आपल्याला ऐकून नक्कीच आश्चर्य वाटेल की लिनक्स ही एक ऑपरेटिंग सिस्टीम एक हॉबी म्हणून तयार केलेला प्रोजेक्ट होता. लायनस टॉरवर्ड या हेल्सिंकी युनिव्हर्सिटीमधील स्टुडंटने आपल्या या प्रोजेक्टला सुरुवात केली. लायनस टॉरवर्डला मिनिक्स या स्मॉल युनिक्स ऑपरेटिंग सिस्टीममध्ये इंटरेस्ट होता आणि स्वतःहून त्याच्यामध्ये काही ना काहीतरी ॲड करून स्वतःची एक ऑपरेटिंग सिस्टीम तयार करावी यासाठी तो प्रयत्न करत होता. 1991मध्ये स्टार्ट केलेला हा प्रोजेक्ट 1994मध्ये कंप्लीट झाला. लायनस टॉरवर्डने आपली फर्स्ट ऑपरेटिंग सिस्टीम इंट्रोड्यूस केली, ज्याचं व्हर्जन होतं लिनक्स कर्नेल व्हर्जन 1.0 आणि 2001मध्ये त्याचं फुल फीचर इंट्रोड्यूस केलं गेलं होतं व्हर्जन 2.1. लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम ही एक GNU नावाच्या जनरल पर्पज लायसन्स अंडर तयार केलेली होती, ज्याच्यामध्ये लायनस टॉरवर्डने एक
क्लिअरली सांगितलं होतं की लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम हे कोणीही कशीही यूज करू शकतं, फ्री ऑफ कॉस्ट आहे सगळ्यांसाठी, कोणीही यूज करू शकतं, त्यासाठी तुम्हाला पे करायची गरज नाही आहे. पण या ऑपरेटिंग सिस्टीमचा सेल करून तुम्ही कोणत्याही प्रकारे पैसे मिळवू शकत नाही असं या लायसन्समध्ये लिहिलेलं होतं. ही लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम पॉप्युलर होण्याचा रिझन फर्स्ट ऑफ ऑल हा होता की ही सिस्टीम कम्प्लिटली फ्री ऑफ कॉस्ट आहे, कोणीही यूज करू शकतं. आणि सेकंड असा आहे की या सिस्टीममध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारे चेंजेस करून आपल्या पर्पजसाठी तुम्ही ती ऑपरेटिंग सिस्टीम यूज करू शकता. लेट्स कन्सिडर तुमचा एक बिझनेस असेल आणि त्या बिझनेसच्या रिलेटेड तुम्हाला एक ऑपरेटिंग सिस्टीम तयार करायची असेल, तर लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम घेऊन तुम्ही त्याच्यामध्ये थोडेफार चेंजेस करून आपल्या हिशोबाने आपल्या रिक्वायरमेंटनुसार इझिली एक नवीन ऑपरेटिंग सिस्टीम तयार करू शकता. जे ऑब्व्हियसली ती लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीमच असेल, बट त्याच्यामध्ये थोडेफार चेंजेस करून तुम्ही ती तुमच्या रिक्वायरमेंटनुसार यूज करू शकता तुमच्या फायद्यासाठी. लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम ही कम्प्लिटली नेटवर्किंगला सपोर्ट करत होती आणि या फीचरमुळेच वर्ल्ड वाईड सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट प्रोग्रॅमर्सची जी कम्प्लीट कम्युनिटी आहे ती लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम यूज करते आपल्या कम्प्लीट नीडसाठी, आपल्या पर्टिक्युलर प्रोजेक्टसाठी. आणि या ऑपरेटिंग सिस्टीमसाठी जो लोगो सिलेक्ट केलेला आहे तो पेंग्विनचा लोगो हा पर्सनली लायनस टॉर्वडे यांनी सिलेक्ट केलेला आहे. सो लिनक्सचं फर्स्ट व्हर्जन आलं 1991मध्ये, लिनक्स 0.02. त्यामुळे मोस्ट ऑफ द बेस्ट कंपनीज लाईक ॲपल ते आपल्या सर्व्हर ऑपरेटिंग सिस्टीमसाठी लिनक्स प्रेफर करतात बिकॉज ही हायली डेटा सिक्युअर्ड आहे आणि हायली डेटा सिक्युरिटी प्रोव्हाइड करते. आणि त्याचबरोबर लिनक्स ही हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर या बोथ टेक्नॉलॉजीजसाठी हाय सपोर्ट प्रोव्हाइड करते. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचे इश्यूज, कोणत्याही प्रकारचे प्रॉब्लेम्स लिनक्स यूज करत असताना फेस करायची गरज नसते. Now let's start with the features of Linux operating system. लिनक्सचं फर्स्ट फीचर असेल लिनक्स इज अ नेटवर्क फ्रेंडली ऑपरेटिंग सिस्टीम. लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम ही मोस्ट ऑफ द टाइम डेव्हलपर्स यूज करत असतात आपल्या डेव्हलपिंग स्किल्ससाठी फॉर डेव्हलपिंग अ डिफरंट काइंड ऑफ सॉफ्टवेअर्स. आणि हे सॉफ्टवेअर्स यूज करण्यासाठी ते ऑलवेज इंटरनेटचा यूज करत असतात. सो दॅट्स वाय कनेक्टिव्हिटी आणि कनेक्शन असणं हे खूप इम्पॉर्टंट असतं लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीमसाठी. सेकंड फीचर असेल मल्टी युजर, म्हणजे एकाच वेळेला मल्टिपल युजर्स या ऑपरेटिंग सिस्टीमचा यूज करू शकतात. पण जेव्हा एक ऑपरेटिंग सिस्टीम मल्टिपल युजर्स यूज करत असतात त्याच वेळेला एक महत्त्वाचा इश्यू असतो, तो असतो सिक्युरिटीचा. म्हणजे एखादा युजरची फाईल दुसऱ्या युजरला यूज करता येणार नाही किंवा याच्यामध्ये कोणत्या प्रकारे आपल्याला सिक्युरिटी ह्याच्यामध्ये प्रोव्हाइड करता येईल ह्याची सर्व रिस्पॉन्सिबिलिटी लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम घेतं. यावेळेला लिनक्स ऑलवेज चेक करत असतं की कोणता युजर किती प्रोसेस करत आहे आणि कोणती प्रोसेस कोणत्या युजरला बिलॉंग करते आणि त्यांचं ऑथरायझेशन ही इझिली ॲक्सेस केलं जातं विथ द हेल्प ऑफ लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम. सो मल्टिपल युजर्स जेव्हा मल्टिपल टास्क ॲड करतात प्रोसेसिंगसाठी त्यावेळेला लिनक्सला मल्टी टास्किंग फॅसिलिटी ही प्रोव्हाइड करावी लागते आणि त्यामुळेच मल्टिपल युजर्सचं ट्रॅफिक इझिली हँडल करणं हे लिनक्समुळे पॉसिबल आहे. नेक्स्ट फीचर असेल लिनक्स इज ओपन, म्हणजे कोणताही युजर कोणत्याही वेळेला लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम इझिली यूज करू शकतो आणि त्याच्यामध्ये आपल्या हिशोबाने मॉडिफायही करू शकतो. अँड फोर्थ मोस्ट इम्पॉर्टंट फीचर असेल लिनक्स इज अ फ्री, म्हणजेच लिनक्ससाठी आपल्याला कोणत्याही प्रकारे पे करायची गरज नाही. जसं विंडोज ऑपरेटिंग सिस्टीमसाठी आपल्याला पे करावं लागतं, विंडोज ऑपरेटिंग सिस्टीमची लायसन्स कॉपी घेण्यासाठी आपल्याला पे करावं लागतं, तसं लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम परचेस करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारे पे करायची गरज नाही आहे. दिस इज फ्री ऑफ कॉस्ट. पण एकच इश्यू याच्यामध्ये असतो, लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम रिसेल करून तुम्ही कोणत्याही प्रकारे पैसे मिळवू शकत नाही. सो दॅट्स इट फॉर टुडेज लेक्चर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं ओव्हरव्ह्यू ऑफ ऑपरेटिंग सिस्टीम. यामध्ये आपण टोटल 3 ऑपरेटिंग सिस्टीमबद्दल डिस्कस केलेलं आहे, विंडोज 98, विंडोज NT अँड लास्ट लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम. या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून कळवा की हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला. आपल्या मित्रांबरोबर या व्हिडिओला नक्की शेअर करा जेणेकरून त्यांचेही पॉईंट्स याच्यामध्ये क्लिअर होऊन जातील. आणि या सिरीजचा नेक्स्ट व्हिडिओ लवकरच अपलोड केला जाईल. त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. This is Riyaj Pathan from WIT Web Insight Studios, your one-stop solution for computer science learning. Thank you so much for watching this video. See you in the next one.